subscribe to the channel and press the bell icon for latest video updates. रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजात एक असंतोष उफाळला, अनरेस्ट आहे. त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाने थोडी संयमाची भूमिका घेतली. वाट बघितली की सरकार काहीतरी करेल, पण सरकारकडून पाहिजे तसं काही होत नाही याची भावना झालेली आहे. आणि पुन्हा एकदा मराठा समाजाने आंदोलनात हाच मार्ग निवडायचा ठरवलाय. आंदोलन केली, 58 मोर्चे निघाले. त्याच वेळेला आम्हाला आरक्षण मिळालं. आता आम्हाला पुन्हा आरक्षण पाहिजे तर आंदोलन करावेच लागतील. आंदोलनाचा मार्ग कुठलाही लॉ अँड ऑर्डरची एखादी समस्या उभी करणं हे नसून संख्यात्मकरित्या रस्त्यावर उतरून सामाजिक दबाव निर्माण करावा आणि प्रशासनाकडून कामं करून घ्यावी हा आहे. या विचारातूनच मराठा क्रांती मोर्चाचा आता संघर्ष सुरू झालाय. यासाठी पुढील काळामध्ये काही आंदोलन करावे लागतील. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की मराठा क्रांतीमध्ये मोर्चामध्ये 58 मोर्चे निघाले. त्या 58 मोर्चामध्ये मुंबईचा असा मोर्चा निघालेला नाही. प्रत्येक जिल्ह्याने आपला मोर्चा काढलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याचे मोर्चे झालेले आहेत, पण मुंबईचा असा मोर्चा झाला नव्हता. जो मोर्चा झाला तो महामोर्चा सर्व जिल्ह्यांनी येऊन इथे काढला होता. त्याच्यामुळे मुंबईचा मोर्चा अजूनही बाकी आहे. आम्ही सरकारला याच्यातून विनंती करतोय की येणाऱ्या अधिवेशनात आणि पुढच्या काळात तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर आम्हाला मुंबईत मोर्चा काढावा लागेल. त्या मोर्चाची जनजागृती म्हणून येत्या रविवारी आम्ही बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये युवतींचा भरपूर मोठ्या संख्येने सहभाग असेल. त्यासाठी आज या पत्रकार परिषदेत मी राजन घाट, माझ्या बरोबर माझे सहकारी संकेत बावकर इथे आहेत, अश्विनीताई भोसले इथे आहेत, श्री प्रफुल्ल पवारजी तसेच श्री संदीप भोसले जे आम्ही उपस्थित आहोत. त्याच्याप्रमाणे माझे सहकारी अजूनही आहेत. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतोय आणि या संघटित भावनेतूनच आम्ही पुन्हा मराठा क्रांती मोर्चाचा संघर्ष सुरू केलेला आहे. मराठा क्रांतीमध्ये जी क्रांती झाली ती क्रांती कुठेतरी लोप पावत चालली आहे का, लोक पुन्हा खंड झालेत का, त्या लोकांना जागृती यावी यासाठी आम्ही हा पुन्हा संघर्ष सुरू केलेला आहे. मागण्या होत्या की 2014च्या मुलांना, 19च्या मुलांना ज्यांनी आरक्षण जाहीर झाल्यानंतर सरकारमध्ये भरतीसाठी फॉर्म भरले होते, त्यांची निवड झाली पण त्यांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या, अशी लोक आहेत, यांना भरती करून घ्या. आरक्षणासाठी आम्ही कानी कपाळी ओढत होतो की आरक्षण रद्द झाल्यानंतर रिव्ह्यू पिटिशन फाईल करा. 1.5 महिन्यानंतर रिव्ह्यू पिटिशन फाईल केलंय आणि सरकार आमच्यावर जसं काही उपकारच केलंय. या आविर्भावात आम्ही तुमची पहिली मागणी मान्य केली आहे असं जाहीर करते. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण त्याचा निषेध करतो. ही आमची मागणी नव्हे, तुमच्यामुळे आमचं आंदोलन, आमचं आरक्षण गेलेलं आहे, ते परत मिळवणं हे तुमचं काम आहे. त्याच्यामुळे त्यानंतर या दरम्यानच आता रिझल्ट लागत आहे, शाळा कॉलेजेस सुरू होते, त्यामध्ये मराठा समाजातील मुलांना आपला त्यांचा जो फी माफी असेल किंवा त्यांचा जो आरक्षित सीट असेल त्या मिळावा. त्यासाठी काय करता येईल, कारण आरक्षण नसतानाही आरक्षणाचे लाभ देता येतील हे गेल्या सरकारने दाखवून दिलेलं आहे आणि त्यांच्यावर आम्ही तो दबाव बनवून त्यांच्याकडून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 604 कोर्सेस ज्याच्यामध्ये फी माफी, छत्रपती शाहू महाराज महामंडळाचे त्यांच्या मार्फत फी प्रतिपूर्ती, असे बरेच उपक्रम आम्ही घेतले होते ज्यातून आरक्षण नसतानाही मराठा समाजाच्या आरक्षणाचे लाभ मिळत होते. आताच्या सरकारला आम्हाला विनंती आहे की आरक्षण नसताना हे लाभ द्या. आरक्षणाची लढाई कोर्टात आम्ही चालूच ठेवू, तुम्ही चालू ठेवा. सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन फाईल करायचं आहे, रिव्ह्यू नंतर क्युरेटिव्ह फाईल करायचं आहे, याची तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. या पार्श्वभूमीवर सरकार तेथेही दिरंगाई करते. त्यासाठी ही आंदोलन पुढे काय होईल, मत प्रयासाने आम्हाला गायकवाड आयोग जो स्थापन झाला होता, ज्याने सांगितलं की मराठा समाज खरोखर मागास आहे, मागासले पण आमचं सिद्ध झालं होतं, असा आयोगाचा अहवाल आम्हाला टिकवणं फार महत्वाचं होतं. त्यासाठी या सरकारने प्रयत्न केले नाही. आम्ही कानी कपाळी ओढून सांगत होतो की हा आयोग टिकला पाहिजे. या आयोगात सिद्ध झालेलं आहे की मराठा समाजाचं मागासले पण काय, पण त्यामुळे मराठा समाजाला मोठा धक्का बसलेला. आमची लढाई ही गेली 5-6 वर्षाची पुन्हा 4-5 वर्ष पाठी गेलेली आहे आणि पुन्हा आम्हाला सुरुवात करायला लागते. पण मराठा समाज खचणार नाही. पुन्हा आम्ही याच्यामध्ये तेवढ्याच ताकदीने उतरतोय. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील मंडळ असेल,
त्याच्यामध्ये काही निधी द्यावा, निधी देऊन नुसतंच उलट सुलट देण्यापेक्षा थेट कर्ज देण्याची मुभा देण्यात यावी, सारथीसाठी अनुदान देण्यात यावं. त्याचप्रमाणे जागोजागी जिल्ह्यामध्ये मराठा भवन, हॉस्टेल्स मागण्यात यावी, अशा आमच्या त्याच मागण्या आहेत. आज एवढ्या लढाईनंतरही आमच्याशी भावण्यात आली आहे की एकही मागणी आमची पूर्ण झालेली नाही. या सर्व रोषाच्या बाबतीत आमचा मराठा क्रांती मोर्चाचा बाईक रॅली आम्ही ठरवलेली.